माझं आर्ट्समध्ये शिक्षण झालं, पण लग्न झाल्यानंतर घर आणि मुलांमध्ये आयुष्य बिझी झालं. मुलांचा अभ्यास घेताना वाटायचं या डिजिटल जगात आपण आउटडेटेड झालोय की काय. म्हणून एके दिवशी मी MKCLचा 60 मिनिटांचा फ्री AI मास्टर क्लास केला, तोही माझ्या सवडीने आपल्या मराठी. आता मी मुलांच्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांना अशी काही मदत करते की मुलं ही स्मार्ट मदर म्हणायला लागलेत. म्हटलं एवढ्यावरती थांबून कसं चालेल, म्हणून मी MSCIT ऍडमिशन घेतली. मैत्रिणींनो, तुम्हीही अपडेट व्हा. आजच MKCLचा 60 मिनिटांचा फ्री AI मास्टर क्लास करा आणि त्यानंतर MSCIT करा. शिकूया AI ची क्रांती. चला करूया MSCIT. आजच नजीकच्या MSCIT केंद्रात आपला प्रवेश निश्चित करा.